गोंदिया जिल्ह्यात अवघ्या 5 महिन्यात तब्बल 20,281 लोकांना मानसिक आजार असल्याचा खळबळजनक आकडा गोंदिया वैद्यकीय महाविद्यालयातून पुढे आला आहे. यात झोप येत नाही, निराशा वाटणे, मानसिकग्रस्त, वैफल्य, कौटुंबिक तणाव, प्रेम प्रकरण व कर्जाचे डोंगर अशा विविध कारणाने तणावात असलेली व्यक्ती आत्महत्येचा मार्ग पत्करीत आहेत. संयम न बाळगता धीर सोडणाऱ्या व्यक्तींना आत्महत्या करणे हाच एक मार्ग दिसत असतो. तणावात असलेले ते परिस्थितीशी लढण्याचे धाडस सोडून आत्महत्येचा मार्ग पत्करीत असतात. कोविड काळात अनेकांचे मानसिक आरोग्य बिघडून गेले होते. अनेक लोक कोविडच्या भीतीमुळे मनातून खचून गेले असल्याने मानसिक तणावात राहता हजारो लोक मनोरुग्ण होऊ लागले असल्याचे डॉक्टर सांगत आहे. गोंदिया जिल्ह्यात ऑर्गॅनिक मेंटल डिसीज, दारूमुळे मानसिक रोगी होणे, स्मृतीभ्रंश, भीती वाटणे, दुर्दैवीय आजार, क्रोझोफेनिया, उदासीनता, व्यसनाधीनता, अकस्मात मरगी, गतिमंद, निद्रानाश व इतर अनेक प्रकारचे मानसिक आजार लोकांना होताना दिसून येत आहेत. गोंदिया जिल्ह्यात सन 2023 मधील एप्रिल ते ऑगस्ट या 5 महिन्याची परिस्थिती पाहता तब्बल 20,281 लोकांनी मानसरोग तज्ज्ञांकडे जाऊन उपचार घेतले असल्याची माहिती समोर आली आहे. कोरोनापासून ही आकडेवारी झपाट्याने वाढत आहे. याच्यामध्ये मानसोपचार तज्ज्ञांकडनं तपासणी करून घेणाऱ्या रुग्णांची संख्या वाढलेली आहे हे बरोबर आहे, परंतु यातील प्रत्येकच रुग्ण हा मानसिक आजाराने ग्रस्त असो अशातला भाग नाही. यामध्ये साधारणतः 20-25% रुग्णांना मानसिक आजार राहतो व इतर रुग्णांना फक्त ओपिनियन म्हणून ते येत असतात व त्यानुसार त्यांच्यावर उपचार केले जातात. 2022 काय आकडा होता महिन्याला आणि 23 काय आकडा आहे सध्या? 2022 एक साधारणतः दर महिन्यामध्ये 400-450 रुग्ण OPD म्हणजे यायचे, परंतु तोच आकडा जर 2023 सध्याचा बघितला तर तो आकडा 550-600 दरम्यान गेलेला आहे आणि तेवढ्या रुग्ण OPD येऊन आपली तपासणी करून घेतात. जे पेशंट्स OPD येत आहे सध्या, तर तसं तर पूर्ण मिक्स्ड पिक्चर येत आहे. म्हणजे व्यसनमुक्तीवाले पेशंट्स पण आहेत, सायकोसिसवाले पण आहेत, जे विक्षिप्त मानसिकतावाले पेशंट्स राहतात, मूड डिझॉर्डर्स पण आहेत, एन्झायटी डिझॉर्डर्स पण आहेत. पण एकंदरीत कोविडच्या नंतर थोडंफार एन्झायटी डिझॉर्डर्समध्ये जे प्रमाण आहे ते जास्त झालं आहे हे दिसून येत आहे. काय काळजी घ्यायला पाहिजे कुटुंबियांनी अशी जर घरामध्ये जर असा एखादा रुग्ण आढळला? जर कधी असं वाटत आहे तर सगळ्यात आधी जे आहे की म्हणजे एक डायग्नोसिस झालं पाहिजे की एक जे नातेवाईक आहे त्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे की हो हे जे आमचं रुग्ण आहे याला एक प्रॉब्लेम आहे आणि याचा उपचार उपलब्ध आहे. आता म्हणजे समाजामध्ये सगळे लोक मानसिक विकारांबद्दल हेच विचार करतात की ह्याचं काही उपचारच नाही आहे किंवा मेडिसिन्स दिल्यावर साईड इफेक्ट्स होणार आणि मेडिसिन्स नाही घ्यायचं असं त्यांच्या मनात राहते. तर जर त्याचा आपण लवकर उपचार केला, लवकर डायग्नोसिस केलं तर हे खूप चांगल्या प्रमाणात कंट्रोल करता येते. 5 महिन्यामध्ये जो 20,000 आकडा आला आहे त्याच्यात किती टक्के लोक सायकॅट्रिक निघालेले? 20,000 एक्झॅक्टली मी एक रफ फिगर सांगू शकते, तर 20-25% पर्यंत ते आढळून आलं आहे. याहूनही अधिक मानसिक रुग्ण असल्याचे समजते. 5 महिन्यातील मानसिक रोगी असल्याची आकडेवारी ही 20,000 वर असून फक्त शासकीय रुग्णालयातील आकडेवारी आहे. गोंदिया जिल्हा रुग्णालय व मेडिकल कॉलेजमध्ये 2,061 रुग्णांवर उपचार केले आहे. जिल्ह्यातील ग्रामीण व रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालयामध्ये 465 रुग्णांवर, मेडिकल कॉलेजच्या IPD 326 रुग्ण, तर जिल्ह्यातील 40 प्राथमिक आरोग्य केंद्रातून 17,429 लोकांवर मानसिक आजाराची लक्षणे असल्याने उपचार करून घेतला आहे.